नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सावरवाडमधील स्फटिक शिवलिंगाबाबत रुद्रनाथ फाउंडेशनचा खुलासा. राजू शेट्टी यांनी नुकसानग्रस्त आंबा बागांची केली पाहणी. आणि राहुल गांधींना लोकसभेतून बाहेर काढण्याचं कारस्थान संजय राऊत यांचा आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावरवाड येथील स्फटिक शिवलिंगाबाबत रुद्रनाथ फाउंडेशननं खुलासा केला आहे. पाहूयात. मी देवगड तालुक्यातील मीठ मुंबरी या गावामध्ये आहे. माझ्या शेजारी आनंद गावकर यांच्या शेतामध्ये मी उभा आहे. ही कलमं आंब्याची त्यांचीच आहे. यावर्षी पावसाळा संपला. डिसेंबरमध्ये देवगड तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण कोकणात प्रत्येक आंब्याच्या कलमाला प्रचंड असा मोहर आला. मोहर आल्यानंतर शेतकरी सुखावले. वर्षापेक्षा चांगला मोहर आलेला होता. त्यामुळे आंब्याचं पीक चांगलं येणार ही स्वप्न रंगवत शेतकऱ्यांनी अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे या सगळ्या कल्पना जपायला सुरुवात केली. फवारणी केल्या. परंतु नंतर वातावरणामध्ये काय बदल झाला हे ना शेतकऱ्यांना कळालं ना त्यांना औषधं पुरवणाऱ्या औषध कंपन्यांना कळालं. 4-4, 5-5 फवारण्या करून सुद्धा आपण बघतोय की या आंब्याच्या कलमापैकी एकाही झाडाला कुठं आंबा लागलेला दिसत नाही. मोहर तर सगळा गळून गेलेला आहे. म्हणजे 1% तरी उत्पादन निघेल का नाही अशी परिस्थिती. आंबाच मला अजून दिसलेला नाही. मी 1 तास जरा शोधतोय, एकही आंबा मला झाडाला दिसलेला नाही अशी परिस्थिती दिसते. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर काळी बुरशी सगळी तुडतुडा याच्यामुळे आलेला आहे. एवढंच नव्हे तर खाली जमिनीवर सुद्धा सगळे बुरशी पडले, काळी जमीन काळी झालेली आहे. आणि हे औषधाने झालं की हा नेमकं कशामुळे झालंय पण हा एका शेतकऱ्याचा प्रश्न आहे. संपूर्ण वेंगुर्ल्यापासून पनवेलपर्यंत अलिबागपर्यंत जेवढा कोकण पट्ट्यातला आंबा उत्पादक शेतकरी आहे त्या सगळ्याला हा अनुभव आलेला आहे. ना कोकण कृषी विद्यापीठानं याच्याकडे लक्ष दिलं ना सरकारनं लक्ष दिलं. खरं तर अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्याच्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले, पण कोकणातल्या शेतकऱ्याकडे कोणाचं लक्षच नाही. आज आंबा उत्पादक शेतकरी ज्यानं 20-20 लाख रुपये कर्ज काढलेले आहेत आणि आता 50,000 रुपयाचा सुद्धा आंबा निघत नाही अशी परिस्थिती आहे. या अशा शेतकऱ्यांनी करायचं काय? आता वर्ष काढायचं कसं? खर्च तर करून झाला परंतु उत्पन्न शून्य अशी अवस्था आज आंबा उत्पादकांची झालेली आहे. सरकार मात्र गांभीर्यानं याकडे बघायला तयार नाही. म्हणूनच आज देवगडमध्ये आम्ही आंबा उत्पादकांचा मेळावा घेतलेला आहे. त्याचे पंचनामे चालू आहेत असं मी ऐकलं. नुसतं पंचनामे करून तोंडावर हात फिरवू नका. सरकार काय करणार आहे? कारण एक प्रकारची सुनामी आहे. असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत. पहिल्यांदा असं घडलेलं आहे की कोकणामध्ये आंबा उत्पादकांच्या हाती काहीच लागलेलं नाही आहे. हे पहिल्यांदा घडलेलं आहे. त्याला शेतकरी जबाबदार नाही आहे. निसर्गामध्ये काय बदल झाले असतील तर त्याला जबाबदार कोण? निसर्गाची छेडछाड काढली कोणी? शिक्षा भोगतंय कोण? याही प्रश्नाचं उत्तर कोकणातला शेतकरी मागतोय आणि ते उत्तर द्यायची जबाबदारी राज्यकर्त्यांची आहे. आता मात्र कोकणातला शेतकरी गप्प बसणार नाही एवढाच मी इशारा देतो. माजी खासदार राजू शेट्टी यांनी देवगडमध्ये नुकसानग्रस्त आंबा बागांची पाहणी केली. मी देवगड तालुक्यातील मीठ मुंबरी या गावामध्ये आहे. माझ्या शेजारी आनंद गावकर यांच्या शेतामध्ये मी उभा आहे. ही कलमं आंब्याची त्यांचीच आहे. यावर्षी पावसाळा संपला. डिसेंबरमध्ये देवगड तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण कोकणात प्रत्येक आंब्याच्या कलमाला प्रचंड असा मोहर आला. मोहर आल्यानंतर शेतकरी सुखावले. वर्षापेक्षा चांगला मोहर आलेला होता. त्यामुळे आंब्याचं पीक चांगलं येणार ही स्वप्न रंगवत शेतकऱ्यांनी अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे या सगळ्या कल्पना जपायला सुरुवात केली. फवारणी केल्या. परंतु नंतर वातावरणामध्ये काय बदल झाला हे ना शेतकऱ्यांना कळालं ना त्यांना औषधं पुरवणाऱ्या औषध कंपन्यांना कळालं. 4-4, 5-5 फवारण्या करून सुद्धा आपण बघतोय की या आंब्याच्या कलमापैकी एकाही झाडाला कुठं आंबा लागलेला दिसत नाही. मोहर तर सगळा गळून गेलेला आहे.
म्हणजे 1% तरी उत्पादन निघेल का नाही अशी परिस्थिती. आंबाच मला अजून दिसलेला नाही. मी 1 तास जरा शोधतोय, एकही आंबा मला झाडाला दिसलेला नाही अशी परिस्थिती दिसते. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ही काळी बुरशी सगळी तुडतुडा याच्यामुळे आलेला आहे. एवढंच नव्हे तर खाली जमिनीवर सुद्धा सगळे बुरशी पडले, काळी जमीन काळी झालेली आहे. आणि हे औषधाने झालं की हा निसर्गाने नेमकं झालं? कशामुळे झालंय? पण हा एका शेतकऱ्याचा प्रश्न आहे. संपूर्ण वेंगुर्ल्यापासून पनवेल पर्यंत, अलिबाग पर्यंत जेवढा कोकण पट्ट्यातला आंबा उत्पादक शेतकरी आहे त्या सगळ्याला हा अनुभव आलेला आहे. ना कोकण कृषी विद्यापीठानं याच्याकडे लक्ष दिलं, ना सरकारनं लक्ष दिलं. खरं तर अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्याच्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले, पण कोकणातल्या शेतकऱ्याकडे कुणाचं लक्षच नाही. आज आंबा उत्पादक शेतकरी ज्यानं 20-20 लाख रुपये कर्ज काढलेले आहेत आणि आता 50,000 रुपयाचा सुद्धा आंबा निघत नाही अशी परिस्थिती आहे. या अशा शेतकऱ्यांनी करायचं काय? आता वर्ष काढायचं कसं? खर्च तर करून झाला परंतु उत्पन्न शून्य अशी अवस्था आज आंबा उत्पादकांची झालेली आहे. सरकार मात्र गांभीर्यानं याकडे बघायला तयार नाही. म्हणूनच आज देवगडमध्ये आम्ही आंबा उत्पादकांचा मेळावा घेतलेला आहे. त्याचे पंचनामे चालू आहेत असं मी ऐकलं. नुसतं पंचनामे करून तोंडावर हात फिरवू नका. सरकार काय करणार आहे? कारण एक प्रकारची सुनामी आहे. असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत. पहिल्यांदा असं घडलेलं आहे की कोकणामध्ये आंबा उत्पादकांच्या हाती काहीच लागलेलं नाही आहे. हे पहिल्यांदा घडलेलं आहे. त्याला शेतकरी जबाबदार नाही आहे. निसर्गामध्ये काय बदल झाले असतील तर त्याला जबाबदार कोण? निसर्गाची छेडछाड काढली कोणी? शिक्षा भोगतंय कोण? याही प्रश्नाचं उत्तर कोकणातला शेतकरी मागतोय आणि ते उत्तर द्यायची जबाबदारी राज्यकर्त्यांची आहे. आता मात्र कोकणातला शेतकरी गप्प बसणार नाही एवढाच मी इशारा देतो. शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभा अध्यक्षांवरती जहरी टीका केली आहे. पाहूयात. उपर हे सरकार किती मस्तीत आहे बघितलं असाल. आपण विधानसभेच्या आतापर्यंत झालेले अध्यक्ष आणि झालेले विधानसभेच्या विधान परिषदेचे सभापती, इतके वर्षाच्या आमच्या सगळ्यांच्या अनुभवामध्ये सभापती किंवा अध्यक्ष कुठल्याही पक्षीय कार्यक्रमाला गेल्याचे आम्ही कधी पाहिले नाही. संकेतच मुळात असे आहेत की ज्या दिवशी ते सभापती किंवा अध्यक्ष होतात त्या दिवशी जरी ते पक्षाचे असले तरी ते पक्षाचे राहत नाही. त्यांचं वागणं, त्यांचं वर्तन, त्यांची कार्यपद्धती ही निपक्षपाती असली पाहिजे. परंतु आताचे विधानसभेचे अध्यक्ष तुम्ही बघितलं असाल, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये जातात, गळ्यामध्ये पक्षाचा पटका टाकतात आणि खुलेआमपणे सांगतात की ह्या समोरच्या बसलेल्या माणसाची सिक्युरिटी काढून घ्या. कुणी अधिकार दिलाय ह्यांना? आणि ती सिक्युरिटी काढून घेण्याचं काम ते करतात. खुलेआमपणे पटका घालून ते प्रचार करतात. खुलेआमपणे ते पटका घालून मिरवणुकीमध्ये सामील होतात. आणि त्याचबरोबर अलिबागचं जमीन प्रकरण मी भांडणं सोडवायला गेलो म्हणून सांगतात. खरं ते भांडणं सोडवायला गेले होते की भांडणं लावायला गेले होते? खरं ते गरिबाची जमीन गरिबाला ताब्यात द्यायला गेले होते की जमीन हडप करायला गेले होते? याचा शोध सरकार घेणार नाही. कारण माहिती आम्हाला हे सरकार हे प्रत्येकाला गुन्हे करायला लावतं आणि त्यांना क्लीन चिट देणारं हे सरकार आहे. अशा या सरकारच्या पंक्तीला जावं, अशा ह्या सरकारच्या मांडीला मांडी लावून बसावं. जे सरकार घटना मानत नाही, जे सरकार संविधान मानत नाही, जे सरकार संविधानिक पदांना महत्व देत नाही, जे सरकार या लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा संख्येनं मोठा आहे की लहान आहे पण त्याचा मान सन्मान राखला पाहिजे याचं त्यांना भान राहत नाही, अशा लोकांच्या बरोबर जाऊन चहापाणी आम्ही करायचं नाही हा आमचा निर्णय केलेला असल्यामुळं आम्ही संध्याकाळच्या चहापानावर लोकांकरता, जनतेकरता, कामगारांकरता, विद्यांकरता, महिलांकरता, आमच्या बेकार रोजगार करता आम्ही त्यांच्या चहापानावर बहिष्कार टाकतो आहोत. राज्यसभा सदस्यपदाबाबत संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. पाहूयात. अजिबात नाही. माझी काही भूमिका नाही. आदित्य ठाकरेंची वेगळी भूमिका नाही. आदित्य ठाकरे म्हणतात त्यात चुकीचं काहीच नाहीये. सर्वाधिक मोठा पक्ष आमचाच आहे ना. 20 आमदारांचा पक्ष आमचा आहे, हे आधी मान्य केलं पाहिजे. दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे काँग्रेस, त्यांचे 16 आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 10 आहे. त्याच्यामुळे जो निवडून जाणार आहे राज्यसभेचा खासदार तो महाविकास आघाडी म्हणूनच जाईल. त्याच्यामुळे पहिला अधिकार हा शिवसेनेचा आहे. आदित्य ठाकरे याच्याविषयी वेगळं बोलले आहेत असं मला वाटत नाही आणि ते चुकीचं असे मला वाटत नाही. काँग्रेस हायकमांडशी चर्चा सातत्यानं बोलता आहात की ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांची इच्छा आहे
तुमच्याशी उद्धव ठाकरेंची चर्चा झाली आता प्रश्न असा आहे, माननीय शरद पवार साहेबांची इच्छा आहे असं मी म्हणालो, राईट? त्यात मी काय चुकीचं सांगितलं? ते ज्येष्ठ नेते आहेत, ते महाविकास आघाडीतले नेते आहेत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आता त्याच्यावरती आम्ही सगळे मिळून एकत्र बसून निर्णय घेऊ. पण सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून पहिला हक्का शिवसेनेचा, हे आधी स्वीकारलं पाहिजे. हीच चर्चा सुरू आहे, यात वेगळं काय आहे? मुळात मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असं आहे की 7 जागा आहेत, त्यापैकी 6 जागा आमच्या निवडून जातील, 1 जागा महाविकास आघाडीची निवडून जाईल, असं संख्याबळ आहे. पण आदित्य ठाकरे हे सांगतायत की आमचे 2 खासदार जातील. नाही, असं बोललेलं नाही. नाही, त्यांचं म्हणणं आहे एक शिवसेनेचा जाईल आणि एक एनसीपी किंवा माननीय बघा, हे पहा, आदित्य ठाकरे यांना राजकारणाची आणि विधिमंडळाच्या कामाची चांगली जाण आहे. 2 लोक कसे निवडून जातील? जाणार नाही, एकच जाणार. राज्यसभेच्या जागा आहेत. ते म्हणतात की गेल्या वेळेस शरद पवार आणि प्रियांका चतुर्वेदी असे 2 खासदार निवडून गेलेले, त्यामुळे यावेळेसही आमचे 2 खासदार निवडून जातील असं आदित्य ठाकरे म्हणतात. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो, आमचाही आकडा जास्त होता. हे आहे, आदित्य ठाकरे अशा प्रकारे चुकीचे विधान करणार नाही. 1 खासदार निवडून जाईल, 37चा कोटा आहे या वेळेला. आमच्याकडे 10 ते 12 मतं जास्त राहतील असं दिसतंय. आम्हाला पुन्हा 20-1 मतांची बेगमी करावी लागेल. ती जर होत असेल तर 2 जातील. पण या क्षणी शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष असल्यामुळे आम्ही हे बोलणारच. जेव्हा आमचा मोठा पक्ष आहे त्याच्यामुळे पहिला हक्क आमचा राहील. पण प्रश्न निर्माण कधी होतो? अद्याप माननीय शरद पवार साहेबांनी स्वतःची उमेदवारी त्यांच्या पक्षाकडून जाहीर केलेली नाही. हे लक्षात घेतलं पाहिजे. शरद पवार यांनी इच्छा व्यक्त केली आहे, हो, तुमच्याशी त्यांची चर्चा तेव्हा झाली आहे. महाराष्ट्राचं राजकारण त्यावेळेला आता जसं काही बदल झाले तसे बदल झालेले नव्हते. पाहू ना, तुम्ही फार त्याच्यावरती फार टेन्शन किंवा प्रेशर घेऊ नका. महाविकास आघाडी जी आहे किंवा नेतृत्व जे आहे आमचं, हे सक्षम आहे निर्णय घ्यायला. नाही, पण एक स्पेसिफिक प्रश्न आहे की शरद पवार यांनी इच्छा व्यक्त केली आहे, ते जर राज्यसभेवर जाणार असतील तर अशा वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका काय राहील? त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष सुद्धा आहे ना, फक्त शिवसेना आहे का? 3 पक्ष एकत्र आल्याशिवाय ही निवडणूक होणार नाही महाविकास आघाडीची. हे मी वारंवार सांगतोय, पण तुम्ही तोच प्रश्न विचारताय, हे चुकीचं आहे. ही निवडणूक 3 पक्षांची आहे आणि त्या 3 पक्षातला मोठा पक्ष शिवसेना आहे विधिमंडळामध्ये. काँग्रेस असेल किंवा तुमचं बोलणं चालू आहे का दिल्लीतल्या? बघू ना, ते बोलणं चालू असेल तर इथे कशाला सांगायचं आता. जेव्हा प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज भरले जातील तेव्हा कळेल सगळ्यांना काय होत आहे. अनिकेत तटकरे यांची चौकशी करण्याची मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. आपण बघतो की माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा घातपात झाला असं बोललं किंवा घात करून आणला असं की रोहित पवार यांनी तो प्रश्न निर्माण केलेला आहे. अनेक नेत्यांनी हा प्रश्न उभा केला. मग काय सांगतो ते यावर आम्ही याच्या आधीही मी माझी भूमिका मांडली आणि अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे की ज्या पद्धतीने या विमान अपघाताच्या संबंधाने अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीत. मग तो विजिबिलिटीचा मुद्दा असेल, पायलट बदलण्याचा मुद्दा असेल, ऐन वेळेला विमान रस्ते मार्गाने प्रवास करणारे दादा विमान मार्गाने प्रवास करण्यासाठी का तयार झाले या संबंधाने प्रश्न असेल, किंवा दादांच्या संबंधाने घरारीचा कितीतरी मुद्दे आहेत. या सगळ्या मुद्द्यांवर विशेष म्हणजे जेव्हा कागद मोबाईल सगळं सुरक्षित राहतं आणि ब्लॅक बॉक्स जळाला असं सांगितलं जातं, हे अजून गंभीर आहे की ब्लॅक बॉक्स जळू कसा शकतो, त्यातला डेटा जाऊ कसा शकतो. बरं, त्यातही जेव्हा सांगितलं जाते, जेव्हा एक आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही सगळ्या प्रकारचे फुटेज दाखवताय ना, पण मुळात पहाटे साधारणतः 5:30 पावणे 6 पासून ते दादा विमानात बसेपर्यंतच जे एकूण सीसीटीव्ही फुटेज आहे ते कोणत्या गाडीने आले होते, त्यांना विमानतळावर कोण सोडायला आलं होतं, विमानात ते कसे बसले, त्यांच्यासोबत त्यांना निरोप द्यायला कोणी होतं का, त्यांच्या हालचाली काय होत्या, हे सगळं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं पाहिजे. पण यावर डीजीसीएने जो अजब तर्क लावलेला आहे, म्हणजे असाच अजब तर्क निवडणूक आयोगाने लावला होता की आम्ही
मतदान करतानाचं सीसीटीव्ही फुटेज जारी करू शकत नाही. आता डीजीसीए असं सांगतंय की आम्ही यातलं सीसीटीव्ही फुटेज अजिबात बाहेर काढू शकत नाही, सुरक्षेचा मुद्दा. कुणाचा सुरक्षेचा मुद्दा? घटना घडून गेली, तुम्ही सुरक्षा देऊ शकला नाही, या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला जीव गमवावा लागला. आता कुठल्या सुरक्षेच्या बाता मारतोय बरं डीजीसीए? का डीजीसीएला वाटत नाहीये की ते सीसीटीव्ही फुटेज मिळणं ही महाराष्ट्राची गरज आहे? महाराष्ट्राच्या मनातल्या अनेक शंका आहेत आणि त्या शंकांची उत्तरं मिळाली पाहिजेत. बरं, या सगळ्या संबंधाने जेव्हा आमदार रोहित पवार यांनी प्रश्न निर्माण केले, मी तेव्हाही ट्विट करून म्हटलं होतं, तेव्हाही माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की आमचा कुठल्याही व्यक्ती, संघटना, पक्ष यांच्यावर अंगुली निर्देश नाही, आमचा यावर काही कोणाबद्दल संशय नाही, पण घातपात आहे का याची चौकशी नक्की झाली पाहिजे. पण या सगळ्या संबंधाने जर कोणी अडथळा निर्माण करणार असेल तर मात्र शंका घ्यायला वाव असेल. आता अडचण अशी आहे की रोहित पवारांनी जेव्हा प्रश्न विचारलेले आहेत तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी विचारलेल्या प्रश्नांनाच त्याची खिल्ली उडवणं आणि त्या संबंधाने अडथळे निर्माण करणं हे कोण करत आहे? तर हे एकजात भाजपचे सगळे नेते करतात. कोण त्यांना सोशल मीडियाला ट्रोल करतंय? तर ते सगळे अकाउंट बघितले तर ते सगळे भाजप भक्तांचे अकाउंट आहे. याचा अर्थ आम्ही काय काढावा? कारण आम्ही व्हेरी फर्स्ट डे आम्ही हे क्लिअर केलं होतं की आम्हाला कोणावरही शंका म्हणून आम्हाला बोलायचं नाही, पण याची चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावर अडथळे आणणाऱ्यांच्या बद्दल शंका येऊ शकते. मग अडथळे आणणारी वक्तव्य का केली जात आहेत? एक. दुसरं असं की 22 दिवस तटकरे आणि पटेल त्यांना का सुचलं नाही की या अपघाताची चौकशी व्हायला हवी म्हणून? बरं, एवढा मोठा अपघात झाला त्यानंतर तरी सुरक्षेच्या संबंधाने सरकार गंभीर का नाही? वारंवार राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेल्या सुनेत्रा पवार यांच्या सुरक्षेच्या संबंधाने हलगर्जीपणा का केला जातो? काल ज्या पद्धतीने अनिकेत तटकरे हा प्रोटोकॉल तोडू शकत नाही, त्यांना काय विशेष प्रिव्हिलेज मिळतं काय की ते सुनील तटकरेंचे चिरंजीव आहेत म्हणून? चुकीची गोष्ट आहे. एका राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या संबंधाने एवढी मोठी दुर्घटना घडली, त्याला 1 महिना उलटला नाही, तोच त्याच कुटुंबातल्या त्यांच्याच पत्नी या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतात आणि त्यांच्याही सुरक्षेच्या बाबत जर असा हलगर्जीपणा होत असेल तर हे गंभीर आहे, हे चिंतनीय आहे. इव्हन अनिकेत तटकरेंची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. अनिकेत तटकरेंना याबद्दल जाब विचारला गेला पाहिजे. अनिकेत तटकरे अशा पद्धतीने सुरक्षा कडे तोडू शकत नाही. विशेष म्हणजे त्यांचे सगळे अंगरक्षक सोबत असताना, त्यांच्या ड्रायव्हरला बाजूला ठेवून, कुठलाही प्रोटोकॉल नसताना अशा पद्धतीने वागलं जातं. आशा बुचके नावाची एखादी भाजपची कार्यकर्तीच पुढे येते, ती उपमुख्यमंत्र्यांना अगदी रेटून पुढे जायचा प्रयत्न करते. म्हणजे एकीकडे हे राज्य फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे असं वारंवार सांगितलं जातं. एवढ्या वर्षानंतर उपमुख्यमंत्री पदावर का होईना इथे महिला उपमुख्यमंत्री म्हणून लाभलेल्या आहेत, पण त्यांच्या मान सन्मानाच्या संबंधाने जे अक्षम्य हलगर्जीपणा होत आहे, अगदी फ्रान्सचे राष्ट्रप्रमुख आल्यावर सुद्धा ज्या पद्धतीने बॅनरबाजी केली आणि या बॅनरबाजीमध्ये उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांचे फोटो ज्या प्रपोर्शन मध्ये लावले गेले, तुम्ही महिला म्हणून त्यांना दुय्यम स्थान देत आहात का? तुम्ही जाणीवपूर्वक पवार कुटुंबाच्या सुरक्षेमध्ये हलगर्जीपणा निर्माण करत आहात का? जाणीवपूर्वक तटकरे मी म्हणतील ती पूर्व दिशा असं करतायत का? तटकरेंनी त्यांचा पक्ष म्हणून काय करावं तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर आम्हाला काही बोलायचं नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. पण राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत जर असं वागत असतील तर हा चेअरचा अपमान आहे, हा चेअरशी संबंधित विषय आहे आणि ते चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्या संबंधाने निश्चितपणे स्पष्टता आली पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने हे सगळे प्रकरण बघितली पाहिजे. राहुल गांधींना लोकसभेतून बाहेर काढण्याचं कारस्थान सुरू असल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलाय. राज्याला विरोधी पक्षनेता नाही, दोन्ही सभागृह, याची फक्त महाराष्ट्र सरकारला नाही तर देशाच्या सरकारला सुद्धा त्या संदर्भात लाज वाटली पाहिजे. विरोधी पक्षाशिवाय, नेत्याशिवाय तुम्ही दोन्ही सभागृह चालवायचा प्रयत्न करता.
पण नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यापासून शक्य असेल तिथे ते विरोधी पक्षनेता देण्याचं टाळतात. राहुल गांधी यांना तर आज ते विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेत, पण त्यांना लोकसभेतूनच कायम ते बाहेर काढण्याचं कारस्थान सुरू आहे. ते विरोधी पक्षनेता नको. महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता येऊ नये म्हणून कायदा बदलण्याचं काम, कायदाही बदलला जातो. ह्याला निर्लज्जपणा म्हणतात. तुम्ही लोकशाही मार्गाने सत्तेवर यायचं, लोकशाही मार्गाने मुख्यमंत्री व्हायचं, मंत्रिमंडळ स्थापन करायचं आणि त्या लोकशाहीत जे विरोधी पक्षनेत्याला स्थान आहे विधिमंडळात तेवढं टाळून बाकी सगळे उद्योग करायचे. लोकशाहीला कलंक लावणारा एक कृत्य आहे. विधान परिषदेत आणि विधानसभेत विरोधी पक्षनेता दिला तर तो अनेक विषय घणाघातीपणे मांडेल, अनेक विषयांवरती चर्चा घडवून आणेल आणि सरकारची कोंडी करेल. या भीतीपोटी जर विरोधी पक्षनेता नेमायचा असणं ही सरकारची भूमिका असेल तर हे सरकार एक नंबरचं डरपोक आहे. विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचं नाव देऊन एक कालखंड लोटला. भास्कर जाधव यांच्या नावावर महाविकास आघाडीने शिक्कामोर्तब केलेलं आहे. पण भास्कर जाधव नको, तर तुम्ही कोण ठरवणार? विधान परिषदेमध्ये काही निर्णय झालेले आहेत, तिथेही त्या पद्धतीनं विरोधी पक्षाला ते पद द्यायचं नाही यासाठी कारस्थानं केली जातात. हे महाराष्ट्राच्या ज्या मातीतून डॉक्टर आंबेडकर यांनी संविधान निर्माण केलं त्या राज्यामध्ये लोकशाहीची अशी गळचीपी आणि हत्या होत असेल तर त्याची इतिहासामध्ये नोंद होईल. काळ्याकुट्टशाही हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घेतलं. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी पत्रकार परिषद घेत सरकारवर निशाणा साधलाय. त्या दुहेरी वागणाऱ्या लोकांच्या का चहापानाला जायचं नाही. पीक विमा, 1 रुपयाचा पीक विमा दिला म्हणून अख्ख्या सगळीकडे आपली पाठ थोपटून घेतली आणि आपण बघितलं असाल की जवळजवळ शेतकऱ्यांकडून 12,000 कोटी रुपये गोळा केले, पण शेतकऱ्याला मात्र 1 रुपयाचा पीक विमा मिळाला नाही आणि आता ती सरकारने योजना बंद केलेली आहे. सोलर लाईटच्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारने खूप मोठा गाजावाजा केला, परंतु आपण बघितलं असाल की जवळजवळ 12,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सरकारच्या या सोलर लाईट प्रकल्पामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलाय. आणि म्हणून अशा सरकारच्या चहापानाला जाण्यामध्ये आम्हाला काही स्वारस्य वाटत नाही. माझ्यानंतर माझे सहकारी या ठिकाणी बोलणार असल्यामुळे मी या ठिकाणी जास्त बोलणार नाहीये, परंतु या राज्याचा संपूर्णपणे कायदा सुव्यवस्था या सगळ्या गोष्टीचा बोजवारा उडालेला आहे. हे राज्य आता जवळजवळ उडता पंजाब होतंय की काय अशी भीती वाटायला लागली, कारण ड्रग्ज या राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकलायत आणि त्या घटना त्या ठिकाणी आपण बघतोय. एका जबाबदार मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ड्रग्ज फॅक्टरी मिळाली, चर्चा झाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अशा सरकारच्या चहापानाला आम्ही जावं का हा विचार आम्ही करतोय. आमच्या एका सहकाऱ्यांनी खूप चांगलं सांगितलं की एका बाजूला आम्हाला चहा पाजायचा आणि ह्या देशाची भावी तरुण पिढी ज्यांच्या खांद्यावर ह्या देशाचं उद्याचं नेतृत्व आहे तिला मात्र तुम्ही ड्रग पाजायचा, अशा पद्धतीचा हा विरोधाभास असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी जाणार नाही. नागोबा सारखी सगळी परिस्थिती आहे. महाराष्ट्र कुठे आहे आज? महाराष्ट्रातला शेतकरी कुठे आहे? महाराष्ट्रातला बेरोजगार कुठे आहे? महाराष्ट्रातली गुंतवणूक कुठे आहे? केवळ घोषणा आणि लोकांची फसवणूक यामध्येच आता महाराष्ट्राची चर्चा जगभर पसरते. ड्रग्समध्ये तर महाराष्ट्र आता खूप पुढे गेलेला आहे. पहिल्यांदा प्रश्न इथूनच निर्माण होतो की चहा पाण्याला का जायचं? या राज्यातील विद्यमान उपमुख्यमंत्र्यांचा विमान अपघात होतो. शासनाकडून केवळ 2 ओळीचा एक लाईन अशी म्हटली जाते की यामध्ये कुठेही कोणीही अपघातावर प्रश्नचिन्ह निर्माण करू नयेत. का करू नये? हा घातपात आहे की अपघात आहे या संदर्भात महाराष्ट्रभर देशभर चर्चा सुरू आहे आणि सरकारची भूमिका संदिग्ध आहे हे आता संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. अशा वेळेस आम्ही का जायचं? शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संदर्भात थोडासा उल्लेख झाला.
माननीय आमच्या काय अवस्था आहे शेतकऱ्यांची, या ट्रेड डील नंतर इंडो USA करारानंतर काय परिणाम होणार यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून काही आलं काय आतापर्यंत? मकावर काय परिणाम होणार आहे? जे तूर डाळीवर जे काही या संदर्भातले पिकं आहेत शेतकऱ्यांची, त्यांचं कंबर न मोडणारे सगळ्यात निर्णय महाराष्ट्रामध्ये कुठेही MSP ने शेतकऱ्यांचा माल खरेदी केला जात नाही. कोणताही शेतकऱ्यांचं उत्पादन खरेदी केलं जात नाही. सोयाबीन असू देत, कापूस असू देत. यावेळेस CCIने कापूस खरेदी निम्म्यावर आणली आणि ज्याचं अटी घातल्यात अजूनही 40% 45% कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. व्यापाऱ्यांनी 4,500 रुपयापर्यंत शेतकऱ्यांची लूट केली. हे काय कुंभकर्ण आहेत की काय? हे झोपून आहेत. या शेतकऱ्यांच्या संदर्भात अजिबात यांना कळवू नाही. म्हणजे शेतकऱ्यांची लूट चालली. सोयाबीनला 4,000 रुपयाच्या पलीकडे 1 रुपया मिळाला नाही. मका शेतकरी 5,200 आपला 2,400 रुपये MSP होता. महाराष्ट्रामध्ये आमचं चॅलेंज आहे सरकारला की कुठेतरी या MSPने मक्याची खरेदी झाली का? 1,500-1,600 रुपयाच्या पलीकडं व्यापाऱ्यांनी, शासनाने तर खरेदी केलाच नाही. पण व्यापाऱ्यांनी सुद्धा या शेतकऱ्यांना जिवंतपणे मरण यातना देण्याचा निर्णय घेतल्यासारखं 22% फायनल तुला काम मिळालं. अशी ही पद्धत महाराष्ट्रात कधी पाहिली? एवढी लूट महाराष्ट्रामध्ये कधी पाहिली? आणि म्हणून हे महाराष्ट्र आज कर्जबाजारी झालेला आहे. महाराष्ट्रातील कर्जाच्या विळख्यात सापडण्याचं मुख्य कारण आपल्याला हे दिसत आहे. रोणी कोण सुरक्षित आहेत महाराष्ट्रामध्ये? काय या चहा पाण्यावर जायचं यांचं? कशाला तोंड बघायला जायचं? छोट्या छोट्या बारीकीवर अत्याचार झालेली किती प्रकरण आहे. बदलापूरच्या मध्ये तर खुद्द 6 आरोपीला त्यांनी स्वीकृत सदस्य करायचं. अरे थोडी तरी लाज ठेवा, जनाची नाही तर मनाची तरी. आपण काय करतो? छोट्या मुलींच्या लैंगिक शोषणामध्ये असलेल्या 6 आरोपीला तुम्ही त्याला स्वीकृत सदस्य करताय, नगरसेवक करताय. यावरून तुमच्या कार्यपद्धतीचे महाराष्ट्र तमाशा बघतोय हे सिद्ध होत आहे. अशांच्या चहा पाण्याला आपण जायचं का? हा खरा प्रश्न आहे. नाही चांगलं आहे, कोणाला काही अजून गंमत जम्मत करायची असेल तर करा, पण खरोखर त्याच्यावर 7.5 कोटी खर्च करण्यासारखे ते केलंय का? तसंच जर आपण पाहिलं तर तो MMRDने एक जबरदस्त पूल केलेला आहे. ते जगात 8वं वंडर होईल असं बॅटच्या शेपमध्ये. आता असं जर पूल कोण करत असेल तर खरंच ते पूल त्याच्यावर तेवढा खर्च करण्यासारखं आहे का? त्याच्यावर चौकशी काही पुढे झाली आहे का? चौकशी काही झाली आहे का? आणि हे सगळं होत असताना चालू कामांमध्ये म्हणजे तुम्ही पाहता दिल्लीमध्ये कोणीतरी त्या गटारात जाऊन पडलं, दुसरीकडे कुठेतरी अजून कशात तरी जाऊन पडलं, इथे मुलुंडमध्ये वरतून काही पडतंय. मग आयुष्य जगायचं कसं? कोणी शेतकरी असताना तुम्हाला तुमच्या शेतमालाला काही भाव मिळत नाही, पीक विम्याचं तुम्हाला मदत मिळत नाही. हे सगळं एका बाजूला. शहरी भागात नोकऱ्या नाहीत. बरं, जे नोकऱ्या शोधतात किंवा जे कोणी नुसतं चालतात रस्त्यावर त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर मॅनचं काहीतरी वजन पडतं आणि खालती ते चिरडले जाते. मग नेमकं हे राज्यात चाललंय तरी कोणासाठी आणि कशासाठी? मंत्रालयात धाडी पडून आता स्वतःच्या ऑफिसमध्ये तुम्हाला पाहतोय की तिथे भ्रष्टाचार बघायला मिळते. हे सगळं जे काही चाललेलं आहे, ठीक आहे, तुमचं बहुमताचं सरकार असेल, तुम्ही सगळं रेटून नेत आहात. स्पीकरची बाहेर दादागिरी आपण पाहतोय. जे अध्यक्ष आहेत त्यांचं जो काही पूर्ण कार्य असतं ते त्या हाऊसमध्ये असतं, बाहेर दादागिरी चालू शकत नाही. आणि कोणाचं तरी संरक्षण काढून घेणं म्हणजे नेमकं चाललंय तरी काय या राज्यात आणि चाललंय तरी कुठे? गतिमान सरकार, पण हे नो एंट्री मध्ये गती यांनी वाढवलेली आहे. ह्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही तो बहिष्कार टाकत आहोत. आम्हाला काय जाऊन चहा पान तिथे चहा प्यायला मग कोण ब्लॅक टी घेईल, कोण ब्लॅक कॉफी घेईल वगैरे हे सगळं सर्व असतं. पण काळ्या चहा आणि काळ्या कॉफी ह्याच्यापेक्षा जे काळे धंदे जे आहेत त्याच्या विरोधात आम्ही हा आवाज उठवलेला आहे. आणि विरोधी पक्ष म्हणून आम्ही जे करत आहोत ते लोकांसमोर आपल्याच माध्यमातून येतं, म्हणून अशी पत्रकार परिषद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावरवाडमधील स्फटिक शिवलिंगाबाबत रुद्रनाथ फाउंडेशनचा खुलासा. राजू शेट्टी यांनी नुकसानग्रस्त आंबा बागांची केली पाहणी. आणि राहुल गांधींना लोकसभेतून बाहेर काढण्याचं कारस्थान संजय राऊत यांचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाले ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.